Sabudanachi Khichadi, a pilaf made with sago or tapioca pearls. This vegan and gluten-free dish is extremely popular in India during the fasting season. But if you ask me, you don't need to fast to enjoy this tasty khichdi. I have requested my wife Prajakta to describe this recipe for us because it's her speciality. As this is authentic Maharashtrian recipe, we want to describe it in Marathi for you. And I will link detailed recipe in description box below. प्रथम साबुदाणा भिजवण्यासाठी 1 कप साबुदाणा चाळणीत घेऊन 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून साबुदाण्याचा एक्सेस स्टार्च धुतला जाईल आणि खिचडी मोकळी होईल. साबुदाणा जेमतेम भिजेल इतपतच पाणी घालून साबुदाणा साधारण 4 ते 5 तास किंवा रात्रभर भिजवून ठेवूया. भिजवताना थोडं दूध घातल्याने साबुदाणा मऊ भिजतो. आता खिचडीसाठी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट करून घेऊया. नंतर तूप जिऱ्याची फोडणी करून त्यात मिरच्यांचे तुकडे करून टाकावेत. नंतर त्यावर दाण्याचे कूट व साबुदाणा मिसळून टाकावा. मंद आचेवर झाऱ्याने चांगले हलवावे व वाफ आल्यावर चवीप्रमाणे मीठ व साखर घालून चांगली वाफ आणावी. आवडीप्रमाणे लिंबाचा रस व कोथिंबीर घातल्यानंतर आपली खिचडी तयार. आता काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी काकडी बारीक किसून घ्यावी. नंतर त्यात दही, मिरची, साखर, मीठ व कोथिंबीर घालावी व चांगले मिक्स करून घ्यावी. महाशिवरात्री असो वा एकादशी, प्रत्येक मराठी घरात उपवास म्हटले की साबुदाणा खिचडी ही पाहिजेच. लहानपणी ही खिचडी खायला मिळणार म्हणून उपवास करणारे बरेच जण मला माहीत आहेत. पण उपवास असो किंवा नसो, तुम्ही ही खिचडी जरूर ट्राय करा आणि कळवा आम्हाला कमेंट्समध्ये कशी वाटली ती. अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कुक विथ धवलला.